नमस्कार, विद्याची रेसिपी मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक स्वागत। आजची आपली रेसिपी आहे मटार पनीर। पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर बाजूला दिलेले बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, त्यामुळे माझे नवनवीन रेसिपी व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येतील। आता मटार पनीर बनवण्यासाठी आपण इथे काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूया। इथे खडे मसाले घेतलेले आहेत। खड्या मसाल्यामध्ये मी घेतलेले आहेत 3 हिरव्या वेलच्या, 5 ते 7 लवंगा, 1 दालचिनीचा तुकडा, 7 ते 8 काळी मिरी, तेजपत्ता, फोडणीसाठी जिरे। आता हे खडे मसाले इतके आपण खडे मसाले घेतलेले आहेत। त्याच्यानंतर ग्रेव्हीसाठी मी घेतलेले आहेत 2 मध्यम आकाराचे कांद्याचे पातळ काप करून, 2 टोमॅटो आणि कांदा हा सम प्रमाणामध्ये घ्यायचा आहे आपल्याला। 2 कांदे जर घेतले तर 2 टोमॅटो घ्यायचे। त्याच्यानंतर 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 अद्रकचा तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, फोडणीसाठी कढीपत्ता, 1 वाटी फ्रेश मटार आणि 200 ग्राम पनीर। आता मी ग्रेव्हीचे साहित्य हे फ्राय करून घेणार आहे। त्याकरता गॅसवरती एक पॅन ठेवला, त्याच्यामध्ये 1 उकळी तेल टाकून घेतले। त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला कांदा, कांदा तेलावरती 2 ते 3 मिनिट आपण फ्राय करून घेणार आहोत। कांदा थोडासा नरम झाला की त्याच्यामध्ये ह्या 2 हिरव्या मिरच्या टाकून घेऊ, लसूण, आणि अद्रकचा तुकडा, त्यानंतर टोमॅटो, सर्व साहित्य मिक्स करा। आता टोमॅटो लवकर सॉफ्ट व्हावा याकरता आपण याच्यावर घालणार आहोत थोडंसं मीठ। याच्यामुळे टोमॅटो आणि कांदा लवकर शिजला जाईल आपला। थोडंसं मीठ घालून घ्यायचं याच्यावरती। 3 ते 4 मिनिटं हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचे। आता 4 ते 5 मिनिटानंतर आपलं पूर्ण साहित्य टोमॅटो, कांदा हे सर्व शिजून असं सॉफ्ट बनलेलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि हे पूर्ण थंड झाल्याच्या नंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची फाईन पेस्ट तयार करून घ्यायची। थोडंसं पाणी टाकून अगदी फाईन म्हणजे बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे। पण पेस्ट तयार करते वेळी थोडंसं पाणी घालायचं या मिश्रणामध्ये। तर आता गॅस मी बंद करते आणि हे थंड करून याची पेस्ट तयार करून घेते। तर आता आपण मिक्सरमध्ये ग्रेव्ही बारीक करून घेतली आहे, अगदी फाईन पेस्ट केली आहे याची। फोडणीसाठी कढईमध्ये तेल तापायला ठेवले। तेल तापल्याच्या नंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे खडे मसाले पूर्ण टाकून घ्यायचे आहेत। खडे मसाले तळल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण टाकूया ग्रेव्ही। आता ग्रेव्ही तेलात टाकल्याच्या नंतर पूर्ण मिक्स करून घ्या, पण गॅसची आच मध्यम ठेवा, जेणेकरून ते टाकल्याच्या नंतर उडून येणार नाही। तर ग्रेव्ही थोडीशी तेलामध्ये परतून घेतली आपण। त्यानंतर आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालू। सुक्या मसाल्यामध्ये मी घेतलेले आहे 1 चमचा लाल तिखट, धने पावडर, गरम मसाला, थोडीशी हळद। ते सर्व साहित्य याच्यामध्ये टाकून घेऊ, मिक्स करायचे पूर्ण। आता हे सर्व साहित्य मिक्स झाल्याच्या नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून याच्यामध्ये टाकायचे आपल्याला, जेणेकरून जे काही ग्रेव्ही आपल्या मिक्सरच्या भांड्याला लागलेली असेल ती पण याच्यामध्ये मिक्स होईल। आता हा मसाला आपल्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा आहे।
तर 5 मिनिटं झालेली आहेत. आपण मसाला परतवत आहोत एकसारखा. तर मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. तेल आणि मसाला पूर्ण सेपरेट झालेला आहे आपला या ठिकाणी. आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हिरवे मटार. हिरवे मटार टाकून परत ग्रेव्हीमध्ये मिक्स करा आणि त्याच्यामध्ये टाकायचं आहे 1 ग्लास पाणी. वरून चवीपुरते मीठ. आता मीठ थोडंसं बेतानेच टाकायचं आहे. आपण टोमॅटो आणि कांदा भाजतेवेळी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मीठ थोडंसं बेतानेच टाका. आता याला उकळी आल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण पनीर टाकू. आता आपले मटार व्यवस्थित शिजलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण टाकूया पनीर. पनीर मिक्स करून घेऊ. पनीर टाकल्याच्या नंतर वरतून टाकायची आहे बारीक कट केलेली कोथिंबीर. भरपूर सारी कोथिंबीर टाकायची. आता याला एक उकळी काढून घेऊ. पनीर टाकल्याच्या नंतर 2 ते 3 मिनिटं आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. जास्त वेळ जर ही भाजी शिजवली तर पनीर चिवट होतो, त्याच्यामुळे शक्यतो 2 ते 3 मिनिटाच्या नंतर गॅस बंद करा. तर आपल्या भाजीला उकळी आलेली आहे आणि खूप छान असा सुगंध घरभर आपल्या भाजीचा पसरलेला आहे. खूपच मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे भाजीला, बघू शकता. अगदी योग्य आणि परफेक्ट प्रमाणे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर तयार आहे आपली मटार पनीर. आता आपली भाजी रेडी झाली. आता आपण गॅस बंद करू. तर आता मी गॅस बंद केलाय. आपली भाजी रेडी आहे. आता भाजी प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. घट्ट पातळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पाण्याचं प्रमाण याच्यामध्ये ठेवू शकता. खूप मस्त क्रीमी अशी आपले मटर पनीर बनवून रेडी आहे. तर तयार आहे आपला झटपट मटर पनीर रेसिपी. आवडल्यास घरी नक्की ट्राय करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.